तारुण्यभान मालिकेअंतर्गत युवक युवतींच्या लैंगिकतेविषयी त्यांच्या प्रजनन इंद्रियांविषयी आपण वैज्ञानिक माहिती बघत आहोत. पण यासोबतच युवांच्या विविध अंगी विकासाची इतर लक्षणे काय, युवांचा सुयोग्य विकास म्हणजे नेमकं काय, तो होत आहे किंवा नाही हे कसे ओळखायचे, हे देखील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. याबाबत भारतातील युवांसाठी निर्माणने प्रथमच असे एक यूथ फ्लरिशिंग फ्रेमवर्क तयार केले आहे. या फ्रेमवर्कमध्ये 7 मुख्य विभाग आहेत आणि त्यामध्ये 49 विविध घटक आहेत. यासोबतच युवांना मदत व्हावी म्हणून निर्माणने अतिशय इंटरेस्टिंग अशी यूथ फ्लरिशिंग प्रश्नावली बनवली असून ती सुद्धा निर्माणच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या प्रश्नावलीचा व त्याद्वारे मिळणाऱ्या रिपोर्टचा उपयोग करून स्वतःच्या बहुयामी विकासाची सद्यस्थिती काय, पुढील उद्दिष्ट काय आणि त्यासाठी सुरुवात कशी करता येईल याचा विचार युवा स्वतः करू शकतात. स्वतःच्या फ्लरिशिंगची जबाबदारी स्वतः घेऊन त्याबाबतीत स्वयंपूर्ण बनू शकतात. आपल्या संपर्कात येणाऱ्या सर्व युवांना याबाबतीत जागरूक करूया आणि त्यांच्या विकासात हातभार लावूया. याबाबतीत अधिक माहिती www.nirman.mkcl.org या निर्माणच्या वेबसाईटवर बघता येईल. तर पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय. हे व्यसन ज्यांना जडतं, तर अनेकांच्या बाबतीत काय होतं की मग ह्या ही ॲप उघडा, ती ॲप उघडा, मग गुगलवरती जाऊन सर्च इंजिनमध्ये जाऊन मग शोध करा, ही माहिती घ्या, ती माहिती घ्या. आणि त्यामुळं होतं काय की त्या मुलामुलींना किंवा त्या व्यक्तींना असा एक खोटा आभास निर्माण होतो की मला सर्व समजतं, मी सर्वज्ञानी आहे, इतर मूर्ख आहेत. आणि मग तसा हा जो आभास मनामध्ये निर्माण होणं आणि मग सदैव मला किती माहिती आहे, मला किती माहिती आहे करून शो ऑफ करणं, त्याचा देखावा करणं, हा एक प्रकारचा गंभीर आजार त्याच्यामध्ये जडत जातो. आणि मग त्याच्यातनं अहमगंड निर्माण होतो, मी काहीतरी वेगळा आहे, मला काहीतरी जास्त समजतं, ही मूर्ख माणसं आहेत, ही अज्ञानी आहे, यांना काहीच अक्कल नाही आहे, यांनी काही खूप मोठं वाचन केलं, खूप समजून घेतलं असं नसतं. प्रॅक्टिकल ज्ञान, व्यवहार ज्ञान असतं असंही नसतं. पण ती माहिती सतत मिळवत राहायचं आणि त्याच्या आधारे मग स्वतःला खूप हाय पेडेस्ट्रलवरती ठेवायचं, उच्च पातळीवरती ठेवायचं आणि समोरचे सारे हीन आहेत, दीन आहेत, काही समजत नाही अशा पद्धतीचा भाव, एक अहंकार त्यांच्यामध्ये निर्माण होतो. आणि तुम्ही सर्वजण जाणता, जी माणसं अशा अहम वृत्तीने वागतात त्यांच्यासोबत मित्र टिकतील का? त्यांचे सखे सोयरे त्यांच्यासोबत मोकळेपणाने बोलू शकतील का? कारण इतरांना सतत त्या दडपणामध्ये राहायला कोणालाच आवडणार नाही. आणि त्यामुळे मग या वृत्तीमुळे, अहम वृत्तीमुळे, या एक्स्ट्रा अभिमानीपणामुळे माणसं त्यांच्याकडून दुरावतात आणि ते स्वतः पण इतरांपासून दुरावतात. आपण काहीतरी वेगळं आहो असं वेगळं ठेवण्याचा सतत प्रयत्न करत असतात. आणि होतं काय की सतत बोलत असतात, स्मार्टफोनचं व्यसन ज्यांना असतं सतत ते बोलत असतात. सतत बोलत राहिल्यामुळे आणि मग इतरांशी सतत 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 बोलत असतात, याला कॉल कर, त्याला कॉल कर, त्याला हे कर, त्याला ते कर, हा मेसेज पाठव, तो मेसेज पाठव, आणि मग त्यामुळे त्यांचा चिडचिडेपणा वाढत जातो, प्रचंड चिडचिड होते. स्वतः फोन करायचा वाटतो, त्याच वेळेला इतरांचा फोन आला, इतरांचं ऐकावं लागतं, नाही जमत ते. किंवा मला इतके फोन करायचे, हे करायचे, ते करायचे, ते करायचे, ते करायचे, हे बघायचं आहे फोनमध्ये, सतत सतत त्याचं जे प्रेशर असतं त्याला कोपअप करता येत नाही अनेक मुलामुलींना, आणि मग त्यांचा चिडचिडेपणा वाढतो. आणि या सर्व गोष्टींमुळे शेवटी तुमच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये प्रश्न निर्माण होतात, नातेसंबंधांमध्ये दुरावा निर्माण होतो, मुलं आणि पालक यांच्यातला संवाद कमी होऊन जातो, अनेक मुलं या अहमपणामुळे की आपल्याला खूप जास्त समजतं, टेक्नॉलॉजी समजते, आईवडिलांना काही समजत नाही, ते मूर्ख आहे, मी खूप दीडशहाणा आहे, आणि म्हणून वाटेल तसं आईवडिलांशी दुर्वर्तन करतात,
आणि मग अनेक घरांमध्ये असं होतं की पालकांना आपली मुलं खूप उद्धट वाटायला लागतात, कारण ते वागतात तसे, बोलतात तसे, काही सांगायला गेलं तर त्यांच्याकडे लक्ष देत नाही, एखादं काम सांगितलं तर ते काम ऐकत नाही, करत नाही, घरामध्ये कुठल्याही प्रकारचा हातभार ते लावत नाही, जबाबदारी घेत नाही, आणि त्यामुळे घरातल्या सर्वांना ते नकोसे होतात. चित्त त्यांचं सदैव भिरभिरत असतं, ते फुलपाखरू फिरत असतं ना, या फुलावरून त्या फुलावर, त्या फुलावरून त्या फुलावर. तसं सतत डोक्यामध्ये कॉम्प्युटरच्या विविध साईट्सचा विचार सुरू असतो, त्यामुळे मन एकाग्रच करता येत नाही. आणि मग अनेकदा असं होतं की मी ह्याच्याशी चॅट करू का, त्याच्याशी चॅट करू का, ठरवता येत नाही. आणि मग ते काय करतात, पुष्कळ वेळा एकाच वेळा अनेक साईट्स ओपन करतात. प्रत्यक्ष संवाद नाही, प्रत्यक्ष माझ्या शेजारपाजारी माझी माणसं आहेत, माझी कुटुंबीय आहेत, माझी मित्र आहेत, माझी मुलं आहेत, माझी भावंड आहेत, माझी बायको आहे, माझे आई वडील आहे, नाही. पण त्या आभासी जगामध्ये जाऊन त्यांना त्या स्क्रीनवरती चॅट करायचं असतं. आणि मग सारखं ही साईट उघडा, ती साईट उघडा, ती साईट उघडा, याच्याशी चॅट करा, त्याच्याशी चॅट करा, पण त्यांनी समाधान लाभेल का? प्रत्यक्ष संवादातला आणि भावनिक नात्यातला जो ओलावा असतो तो अशा आभासी संवादामध्ये नाही मिळू शकत. आणि त्यामुळे मग ते विशेष सर्कल बनतं, तो माणूस अजून अजून उदास बनत जातो, अजून अजून तो एकलकुंडा बनत जातो. आणि मग हे जे असतं की खूप चमकोगिरी करायची. मी जसं आधी सांगितलं की स्वतःला खूप समजतं मी किती कनेक्टेड आहे जगाशी, भ्रम निर्माण होतो, नुसती चमकोगिरी करायची, वरवरचं वरवरचं सारं उथळ व्यक्तिमत्व असतं. ही फार मोठी समस्या झाली. आज ह्या इंटरनेटवरच्या एका क्लिकवरती तुम्ही अख्ख्या जगाशी कनेक्टेड होता, पण आर यू कनेक्टेड विथ युअर फॅमिली मेंबर्स? आर यू कनेक्टेड विथ युअर नेबर्स? आर यू कनेक्टेड विथ युअर फ्रेंड्स? त्यांच्यापासून मात्र टोटली डिस्कनेक्ट होतं. त्या फेसबुक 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 फेसबुकमध्ये डोकं खुपसायचं आणि मग आपले चित्र टाकायचे, आपले कॉमेंट्स टाकायचे, बोलायचं आणि मग लाईक्स मिळवायचे. आणि लाईक्स मिळाले तर वा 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 वा, तुमच्यासारखे अजून काही रिकामटेकडे असतात, त्यांना दुसरं काहीच कामधाम नसतं, हेच काम असतं. मग मला लाईक्स मिळाले तर वा, मी किती ग्रेट, किती महान. आणि मग तो माणूस आपली लायकी कशावरून ठरवतो, मला किती लाईक्स मिळाले. आणि मग कधी समजा असं चुकून झालं की लाईक्स कमी मिळाले, किंवा कोणी डिसलाईक दाखवला, किंवा तुमच्या ह्याला विरोध केला, ते पचनी पडत नाही, कारण माझ्या अहंकाराला कुठेतरी धक्का पोचतो. मी जी चमकोगिरी मी खूप बुद्धिमान आहे दाखवत असतो, त्याला कुठेतरी अहंकार, त्या अहंकाराला ठेच पोचते. आणि मग तो माणूस जखमी होतो, अतिशय इमोशनली निराश होतो. कितीदा तरी मुलं सुईसाईड करतात त्याच्यात, माझी जगात किंमतच नाही. त्या फेसबुकवरती मिळालेल्या लाईक्सवरनं तुम्ही तुमची किंमत ठरवता. प्रत्यक्ष जीवनामध्ये प्रत्यक्ष काम करून आपण आपली किंमत ठरवायला पाहिजे, पण आपण त्या फेसबुकवरनं, त्या आभासी जगातून आपण आपली किंमत ठरवतो आणि मग त्याच्यामुळे आपण आयदर हायवर जातो किंवा अतिशय लोवर जातो. सर्वच आभासी असतं. तुम्हा मुलांना मी म्हणेन की इन्स्टेड ऑफ गोईंग इन टू फेसबुक, फेस द रिअल वर्ल्ड. रिअल वर्ल्डला फेस करा. खरे चॅलेंजेस प्रत्यक्ष जीवनात आहे, त्या आभासी जगात नाही आहे. त्या प्रत्यक्ष जीवनाला भिडा, त्या प्रत्यक्ष जीवनातल्या लोकांशी बोला, त्या प्रत्यक्ष जीवनातल्या संकटांशी प्रश्नांशी सामना करा, ते सोडवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही खरे तुमची लायकी सिद्ध करत असता. त्यामुळे इन्स्टेड ऑफ फेसिंग द फेसबुक,
फेस द रियल वर्ल्ड. आजकाल घटस्फोटाचं प्रमाण प्रचंड वाढतं आहे आणि हा जो वैवाहिक जीवनामध्ये तणाव असतो त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे इंटरनेट ॲडिक्शन किंवा स्मार्टफोन ॲडिक्शन. सोबत असतात पण सोबत नसतात, आपापल्या फोनमध्ये किंवा आपापल्या इंटरनेटमध्ये डोकं घालून असतात, लक्षच नसतं इतरांकडे. इतरांच्या भावभावना काय आहेत, अपेक्षा काय आहेत, काहीही कशाकडेही लक्ष नसतं. दुसरा कुठलाही व्यायाम होत नाही, फक्त त्याच्यावरती त्या बोटांचा व्यायाम तेवढा होतो, बाकी काहीच करत नाही. आणि मग जर शेअरिंगच नसेल एकमेकांमध्ये तर संवाद कसा होणार? आणि मग असं होतं की एकमेकांविषयी संशय निर्माण होतो. सतत हा मोबाईलमध्ये काय बघतो, सतत ही इंटरनेटवरती जाऊन काय करत असते, कुणाशी बोलत असते, कुणाशी चॅट करत असते, काही एक्स्ट्रा अफेअर तर नाही आहे, म्हणून सतत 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 एकमेकांवरती वॉच ठेवणं सुरू होतं. मग एकमेकांचे मोबाईल बघणं, एकमेकांचे SMS चेक करणं, इंटरनेटवरती जाऊन बघणं, खरं म्हणजे वैवाहिक जीवनाचा पाया आहे एकमेकांवरचा विश्वास, सहजीवनाचा पाया आहे सहसंवाद, सहअनुभूती, सहजीवन. ते सोबत जगायला पाहिजे जीवन, ते न जगता आपल्या जिवंत जोडीदाराकडे दुर्लक्ष करून ही माणसं त्या यंत्रासोबत आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न करतात आणि मग त्याच्यातनं वैवाहिक जीवनात तणाव येणारच आणि हे घटस्फोटाचं प्रचंड मोठं कारण होतं आहे. मी ज्या आया हा कार्यक्रम ऐकतात आहे मी त्यांनाही एक विनंती करू इच्छिते. अनेक आया आजकाल आपल्या मुलीच्या संसारामध्ये उगाच लुडबुड करतात. मी लुडबुड हा शब्द मुद्दाम वापरते. सकाळ झाली की पहिले पोरीला फोन करणार, का गं तू कशी आहे, काय आहे, दिवसभरात तर फोन करतातच पण सकाळी उठून फोन करायचा. त्या मुलीला घरच्या कामाकडे वेळ देऊ द्या. पण मग तू आज कोणती भाजी केली, ती म्हणते आई मी आज भेंडीची भाजी करणार आहे. अगं तुला तर भेंडीची भाजी आवडत नाही ना, मग तू भेंडीची भाजी का करते? नाही माझ्या नवऱ्याला आवडते, सासरच्यांना आवडते. अगं तू तुझ्या आवडीचं बघायला पाहिजे, त्यांच्या आवडीचं काय बघतेस? झालं एक मिठाचा खडा सुखी संसारामध्ये कालवून द्यायचं. कृपा करून अशी लुडबुड करू नका. त्या मुलीचं लग्न झालं आहे, तिचा संसार तिला करू द्या. तुम्ही असा दूर राहून लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपचा संसार तिला करू देऊ नका. तिला स्वतःला जबाबदारी घेऊ द्या. हे मी का बोलते आहे, कारण अनेक मुली माझ्याकडे लग्न झालेल्या येतात, त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये तणाव निर्माण झालेला असतो आणि जेव्हा आम्ही त्यांच्याशी बोलतो तेव्हा लक्षात येतं की हे एक महत्त्वाचं कारण आहे की सतत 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 कोणीतरी फोन करत असतं आणि त्या फोनवरती ती मुलगी व्यस्त असते आणि मग घरातल्या इतर लोकांकडे दुर्लक्ष होतं, मुलांकडे दुर्लक्ष होतं, नवऱ्याकडे दुर्लक्ष होतं, तिचं स्वतःचं स्वतःकडे दुर्लक्ष होतं आणि त्यामुळे तिची कामं वेळेवर होत नाही, चिडचिड होते, काहीतरी मनामध्ये मग उगाचच गैरसमज निर्माण होतात. तर त्यामुळे स्मार्टफोन किंवा इंटरनेटचं ॲडिक्शन हा सुखी वैवाहिक जीवनाचा सर्वात मोठा शत्रू. आता ह्या मुलीला बघा, नवरा बायको आहेत, नवरा कामावरनं परत आलेला आहे, तिला वाटतं आहे नवऱ्यासोबत दोन क्षण प्रेमाचे घालवावेत, नवऱ्याने आपल्याशी बोलावं, पण तो कोणाशी बोलतो आहे? आपल्या स्क्रीनशी बोलतो आहे. त्या स्क्रीनचा उपवास ठेवा घरी आल्यानंतर. अर्जंट काही असल्याशिवाय त्याच्यात जाऊ नका. आणि हीच गोष्ट स्त्रीच्या बाबतीत होऊ शकते. ती आपल्या स्क्रीनमध्ये व्यस्त असू शकते आणि नवऱ्याकडे पूर्ण दुर्लक्ष होऊ शकतं आणि त्यामुळे तरुण पिढीमधलं घटस्फोटाचं एक महत्त्वाचं कारण इंटरनेट ॲडिक्शन बनतं आहे.
आणि त्याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही हा अतिशय गंभीर विषय. तर भेटूया तारुण्यभानच्या पुढील भागात एका नवीन विषयासोबत.